औषध घेऊन कंटाळलात का? आजच जवळच्या डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्राला भेट द्या. ऑपरेशन टाळणारी विना औषध आणि दुष्परिणाम रहित ट्रीटमेंट. गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी, स्लीप डिस्क, स्पॉन्डिलायसिस, लकवा, संधिवात, मधुमेहाचे दुष्परिणाम, ॲलर्जी, जुनाट सर्दी, पाळीचे विकार, लठ्ठपणा, डिप्रेशन आणि यासारख्या अनेक रोगांवर मात करा. डॉक्टर लोहिया ॲक्युपंक्चर उपचार केंद्र, अयोध्या टॉवर, स्टेशन रोड, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर. आपण बघितलं तर मानकरी आहेत तानाजी मोरे साहेब, काय सांगाल? हा उत्सव होतो, या उत्सवाला आज सुरुवात झाली आहे. कसं या उत्सवाकडे पाहताय, कसं नियोजन केलं आहे आपण? आम्ही जवळजवळ 15 दिवस हा कार्यक्रम आयोजित करतो आणि त्या कार्यक्रमाचे हे आमचे सगळे गावकरी सहभागी होतात सर्वजण आणि एका आम्ही विचारांचे ते कार्यक्रम करतो. मोरेजी, काय सांगाल, या उत्सवाची कशी परंपरा आहे? उत्सवाची परंपरा तशी म्हटली तर 20 वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा करतो. पहिला एवढा नव्हता, आता आम्ही त्यावेळेस बत्ती लावून किंवा काय करून असा कार्यक्रम करायचो. पण आता आम्ही हा कार्यक्रम लाईटी आल्या सगळ्याला हा आम्ही खर्च व्यवस्थित पार पाडतो. दरवर्षी या उत्सवाची जी आपण पाहिलं तर भाविकांची संख्या देखील मोठ्या संख्येने वाढत हो आहे. हो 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 त्याबद्दल काय सांगाल? नाही, भाविक आम्ही एक 2-3 महिने आधीच आम्ही हा कार्यक्रम जाहीर करतो आणि नवसाला पावणारा देव आहे, त्यामुळे आधीच आम्ही 2-3 महिने जाहीर करतो आणि ते हे करतो.